नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आणि आजची आपली रेसिपी आहे शिल्लक भातापासून वर्षभर टिकणारे पापड। भात तर शिल्लक बऱ्याच वेळी आपल्या घरात राहतो, आपण त्याचं बनवतो मसाले भात, पण यावेळी आपण बनवणार आहोत त्याचे पापड। बघा पापड कसे फुलता आहेत आणि कधीही रेसिपी ही तुम्ही बनवू शकता। ह्याला जास्त उन्हाची देखील गरज नाही आहे, फॅनखाली हे सुकतात चांगल्या प्रकारे आणि थोडंसं ऊन दाखवलं की हे पापड तयार होतात। तर चला पटापट रेसिपीला आपण सुरुवात करूया। शिल्लक भातापासून आपण बनवतोय तर भात जर हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर नॉर्मल टेम्परेचर आल्यावरतीच त्याचा वापर करायला घ्यायचा आहे। आता हा मी भात बाहेरच ठेवलेला, तर ह्याला मी फोडून घेत आहे। याचं योग्य असं प्रमाण मी नाही सांगत आहे तुम्हाला, की फक्त काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे। आता मी ह्याला घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपल्याला आधी मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे। प्रॉपर एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे। हे बघा अशी ही पेस्ट झाली पाहिजे, एकदम सगळा भात म्हणजे एकदम पीठ बनलं पाहिजे। तर थोडंसं पाणी घालून मी ह्याला अजून वाटून घेणार आहे। हे बघा एकदम असं लिक्विड पेस्ट तयार झाली पाहिजे आणि आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया। आता ही पेस्ट जाड आहे, अजून ह्याच्यात आपल्याला काही जिन्नस घालून ती तयार करायची आहे। त्याच्यामुळे मी इथे आता मिक्सरच्याच भांड्यात अर्धं भांडं पाणी घेतलं आहे आणि ते घालत आहे। एकदम जास्तही पाणी नाही घालायचं आहे आणि एकदम कमीही पाणी नाही घालायचं आहे। तुम्ही बघायचं आहे अंदाज कशा प्रकारे आहे आपल्या म्हणजे जो आपण तयार करणार आहे मिश्रण त्याचा। हे बघा हे एकदम पातळी नाही, एकदम घट्टही नाही, नॉर्मल आहे। आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा घालत आहे पापड खार, चवीनुसार मीठ। जर तुम्ही पापड खार घालणार असाल तर मीठ हे थोडं बेतानेच घालायचं आहे आणि हाफ टीस्पून मी टाकलं आहे जिरं। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आणि आता मी याला ठेवत आहे गॅसवर। गॅस ठेवायचा आहे मीडियम आणि सतत ढवळत राहायचं आहे। आता हे शिजायलाही जास्त वेळ नाही लागणार, 10 ते 15 मिनिटातच आपलं मिश्रण हे तयार होणार आहे पापड बनवण्यासाठी। पण सतत ढवळत राहायचं आहे, कड आला तरी ढवळत राहायचं आहे। याला अशा प्रकारे आपल्याला तयार करायचं आहे की याचे पापड असे बनतील पळीने घातल्यानंतर। हे बघा असं घालून बघायचं, पापड व्यवस्थित असा बनतो आहे तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, गॅस ऑफ करायचा आहे। तोपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि एक प्रकारचं मिश्रण जे आहे ते थोडं घट्ट झालं पाहिजे। 15 मिनिटातच माझं हे मिश्रण तयार झालं आहे आणि हे जेव्हा पूर्ण थंड होईल तेव्हाच आपल्याला पापड घालायला घ्यायचे आहेत। तर मी इथे एका ताटाला लावलं आहे तेल आणि हळूहळू असं हे पळीच्या साहाय्याने आपल्याला पापड घालायचे आहेत। प्लास्टिक पेपरवरही तुम्ही हे घालू शकता आणि फॅन खाली हे सुकवायचे आहेत। 1-2 दिवस तुम्ही कंटिन्यू फॅन खाली सुकवणार तर हे व्यवस्थितपणे चांगले सुकणार आणि थोडेसे एका बाजूने सुकले की ह्याला पलटी करायचे आहेत आणि नंतरच्या 1 तासात हे आपल्याला उन्हामध्ये ठेवायचे आहेत। तर हे असे हे पापड माझे इथे तयार झालेले आहेत। हे बघा खायलाही खूप चविष्ट लागतात, तर नक्कीच या उन्हाळ्यामध्ये हे शिल्लक भातापासून पापड बनवा। हे पापड दीर्घकाळ टिकतात देखील। भाजायला ह्याला एकदम कडक तेलही नाही लागत जसं फेण्यांना वगैरे लागतं। मीडियम असं तेल चांगलं गरम झालं की आपल्याला हे भाजायचे आहेत। गॅस भाजताना मीडियम ठेवायचा आहे। तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा। तुम्ही व्हिडिओज बघता पण व्हिडिओला लाईक नाही करत तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय। चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका।